देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अवघ्या काही क्षणात हे मालवणात दाखल होणार आहेत. चिपी विमानतळावरून ते बोर्डिंग मैदान येथे उतरणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी असंख्य जिल्हावासी हे बोर्डिंग मैदान येथे दाखल झालेले आहेत. आणि याचा आढावा आहे तो आजच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचा आढावा आहे तो पण जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे जातीनिशी घेत आहेत. आणि थेट ते मोटरसायकलवरून एकंदरीत आजच्या पूर्णपणे ज्या मार्ग आहे त्या मार्गावर स्वतः दुचाकी चालवत हा जे आढावा आहे तो नियोजन आढावा पालकमंत्री स्वतः रवींद्र चव्हाण हे घेत आहेत. आणि एकंदरीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी भाजपकडून सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रशासन सुद्धा कामाला लागलेले आहे आणि या दौऱ्याची उत्सुकता सर्वांना लागली असून त्यांचे जंगी स्वागत हे भाजपच्या वतीने बोर्डिंग मैदान येथे करण्यात येत आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्हावासीय भाजप पदाधिकारी हे बोर्डिंग मैदान येथे दाखल झालेले आहेत. स्वतः पालकमंत्री गेले अनेक दिवस आपण पाहिलं की राजकोट येथील असेल जे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचं काम असेल या सर्वच नियोजन आढावा बैठकीत पालकमंत्री स्वतः जातीनिशी ठाण मांडून होते. आजही स्वतः दुचाकीवरून पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे स्वतःहून दुचाकीवरून चालवत हे नियोजन आढावा हे पालकमंत्री घेत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.